नमस्कार मंडळी, मी सूरज मुके तुमचं शेतकऱ्याची शान बैलगाडा शर्यत ह्या चॅनलवर स्वागत करतो. हा व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर तुमच्या भेटीला येतो आहे, कारण जे कोरोनामुळे थैमान घातलेलं आहे त्यामुळे आणि आता जे काही वादळ आणि पाऊस यामुळे व्हिडिओ बनवण्यास अडथळे येत होते. पण मित्रांनो, यापुढे जितक्या लवकर जमेल तितक्या लवकर व्हिडिओ तुमच्या भेटीला आणण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. तर मंडळी, आत्तापर्यंत आपण अनेक गाडा मालकांची बैलांविषयीची माहिती आपण पाहिली, पण हा व्हिडिओ विशेष असा महत्त्वाचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका मुलीला आणि लहान मुलांना बैलगाडाविषयी वाटणारी ओढ आणि आत्मीयता. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. माझे नाव प्रेरणा सोपांना, इकडे इयत्ता 12वी राहणार कडदे तालुका खेड जिल्हा पुणे. आमच्या आजोबांपासून खिल्लार बैलांची आवड आहे सगळ्यांनाच. आमच्या आजोबांकडे सुद्धा खिल्लार बैले पाळली जायची. त्यावेळेस रामशेठ नाईकडे यांच्या नावाने गाडा सोडला जात होता, पण आत्ता सध्या गाड्या बंद आहे त्यामुळे आत्ता सोडला जात नाही. सध्या बैलगाडा बंद असल्यामुळे आम्ही एक छंद म्हणून ही बैल पाळत आहोत. ही बैल आम्ही एक वर्षापूर्वी विकत घेतली होती, पंढरपुरीतून विकत घेतली. ही बैल आमच्या वडील सोपांना इकडे यांनी आणली होती. ती आत्ता 9-9 महिन्याची आहेत. याचं नाव शिवाय आणि त्याचं नाव शंभू आहे. आम्ही या बैलांना सकाळपासून खाद्यामध्ये कांडी भुसा चुनी आट्टा दिला जातो. त्यानंतर त्यांना सुका चारा टाकला जातो. 10 वाजता पाणी पाजलं जातं. त्यानंतर त्यांना ओला चारा टाकला जातो. परत दुपारी पाणी पाजून सुका चारा टाकला जातो. 5 वाजता त्यांना पाणी पाजून परत खुराक दिला जातो आणि त्यानंतर त्यांना ओला चारा टाकण्यात. आम्हाला याचा छंद असल्यामुळे आमचे लहान भाऊ व आम्ही शाळा सांभाळून यांची देखभाल करतो. ही बैल आणल्यापासून ती 4 महिन्याची झाल्यानंतर यांचा सराव सुरू करण्यात आला. घाटजवळचा असल्यामुळे त्यांचा आठवड्यातून एकदा सराव घेतला जात होता. त्या बैलांना सरावासाठी घोडी घेतली, तिचे नाव आरती आहे. त्या बैलांना आठवड्यातून एकदा घाटामध्ये नेऊन बैल पळण्याचा सराव दिला जातो. 1.5 तास त्यांचा सराव घेतला जातो. बैलांना सरळ रेषेत पळण्यासाठी आमच्या आरती घोडीची खूप मदत होते. तिच्यामुळे बैल घाटात सरळ रेषेत पळतात. त्यांना सराव घाटात पण दिला जातो. तसेच त्यांना आठवड्यातून एकदा पोहण्यासाठी नेले जाते. चालवणे त्यामुळे शारीरिक सुदृढता चांगली राहते आणि त्यांचा व्यायामही होतो. याच सरावामुळे त्यांची शारीरिक सुदृढता चांगली राहते. चपळपणा त्यांच्या शरीरात येतो. हा छंद माझ्या आजोबांपासून वडिलांनी व आत्ता माझा भाऊ पण हा छंद जोपासतो. त्यांचंच पाहून मलाही हा छंद लागलेला आहे. आज या प्राण्यांना आपण जेवढे प्रेम करू तेवढेच प्रेम ते आपल्याला देतात. आजच्या क्षेत्रामध्ये मुलांपेक्षा कोणत्याही क्षेत्रात कमी नाही आहे. हे क्षेत्र पुरुष प्रधान असलं तरी पण मला आवड असल्यामुळे मी हा छंद जोपासत आहे. मी पुढे कोणत्याही क्षेत्रात जाईल पण तरी पण मी हा छंद जोपासित राहणार आहे. आत्ता जी खिल्लार जात संपुष्टात येत चाललेली आहे, ती जोपासण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. आमच्या छंदाबरोबर ती खिल्लार जातीचं संगोपन केलं जाईल आणि आमची आवडही पूर्ण होत राहील, हीच इच्छा. माझं नाव प्रणव सोपांना, इकडे आमच्या आजोबांना आणि वडिलांना हे बैलांचा छंद होता, म्हणून आम्हालाही लहानपणापासून हा छंद लागलेला आहे. माझे बारीक बहीण भाऊ हे सगळे 2 बैल सांभाळत आहेत. आम्ही यांना आठवड्यातून 2 वेळा धुतो. माझं नाव आदित्य संतोष नाईकडे, मी आत्ता 5वी शिकतो. माझ्या बहिणीप्रमाणे मलाही शर्यतीची आवड आहे, म्हणून आम्ही ही वासर शर्यतीसाठी सांभाळतो. माझं नाव तन्मय ज्ञानेश्वर नाईकडे, मी आता 8वीमध्ये शिकतो. ही बैल दिसतात देखणी आहे, चप्पळ आहे. यांना फिरवायला आम्हाला मजा वाटते. त्यांच्या मागं पाहण्याला आम्हाला वेगळीच मजा येते. त्यामुळे आमचा निम्मा दिवस यांना सांभाळण्यात चारा घालण्याचाच जातो. आमची सर्वांची इच्छा आहे की सरकारने बैलगाडा शर्यत लवकरात लवकर चालू करावी. स्त्रियांना मुलींना बैलगाडाविषयीची ओढ जिव्हाळा होताच, पण आत्ताच्या काळात मुली पुढे येत आहेत आणि त्यांची आवड जोपासत आहेत. प्रेरणाच्या मनात जशी बैलांविषयीची बैलगाडाविषयीची
जशी आवड आहे आणि ती जोपासत आहे तशाच प्रकारे प्रत्येक मुलीने तिला असलेली आवड हे व्यक्त होऊन ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करावा. ह्या कार्यात तुम्हाला अनेक अडचणी येतील, परंतु न हरता न खचता जिद्दीने धैर्याने ती इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ पाहणारी प्रत्येक मुलगी स्वतःची आवड छंद जोपासत राहील ही आशा. प्रेरणासारख्या अशा अनेक मुलींना आमच्या चॅनलकडून मानाचा मुजरा. प्रेरणा जर तुमच्या आयुष्यातील एक भाग वाटली असेल तर तुमच्या ज्या काही भावना असतील त्या खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर जमेल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. शेवटी इतकंच सांगतो, तुमच्या ज्या काही इच्छा असतील आवडी असतील त्या पूर्ण करा, कारण जिंकणारा कधीच युद्ध सोडत नाही आणि युद्ध सोडणारा कधीच जिंकत नाही. धन्यवाद.